नाशिक जिल्ह्यातल्या निफाड तालुक्यात नांदूर मध्यमेश्वर या पक्षी अभयारण्यामध्ये देश विदेशातील अनेक प्रकारचे पक्षी येत असतात. यावर्षी 1 महिना अगोदरच या ठिकाणी या पक्ष्यांचं आगमन झालं आहे. हिवाळा सुरू होताच विविध देशातून 220 पेक्षा अधिक जातीचे जवळजवळ हजारोने जास्त पक्षी या ठिकाणी आलेले आहेत. थंडीची चाहूल लागताच हे पाहुणे या ठिकाणी येत असतात. मध्य आशिया, सायबेरिया, मध्य आफ्रिका, लडाख, रशिया, तिबेट, कच्छ अशा अनेक देशातून आणि विविध प्रांतातून या पक्ष्यांचं आगमन होतं. नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी असे 4 महिने या ठिकाणी या पक्ष्यांचं वास्तव्य असतं. गोदावरी आणि कादवा नदीच्या संगमाच्या प्रवाहावर नांदूर मध्यमेश्वर दगडी धरण बांधण्यात आलं आहे. हे पक्षी अभयारण्य बघण्यासाठी पर्यटक येत असतात आणि दिवसभर तिथल्या पक्ष्यांचं निरीक्षण करतात. या पक्ष्यांमध्ये टिल्स, ऑस्प्रे, पोचार्ड, विजन, गडवाल, शॉलर, पिनटेल, क्रेन, गार्गनी, व्हाईट निकेड, स्पूनबिल यासारखे स्थलांतरित पक्षी आढळून येतात. चित्तवेधक हालचाली, आवाज आणि रंगसंगतीनं लक्ष वेधून घेणारे हे विविध आकारचे पक्षी या अभयारण्यात सहजतेने आपल्याला पाहायला मिळतात. गोदावरीचा रम्य परिसर, हिरवीगार वनराई, दूरवर पसरलेला जलाशय आणि देशविदेशातील पक्षी निरीक्षणाचा अभूतपूर्व आनंद यामुळे हे अभयारण्य पक्षी निरीक्षकांसाठी नंदनवनच ठरलं आहे. संतोष बटाव, दिशा न्यूज, निफाड.